दीपस्तंभ ह्या प्र.ल. मयेकाराच्या नाटकान काल साळपे कांदोळच्या प्रेक्षकांच्या काळजाचो ठाव घेतलो. निवेदिता चंद्रोजी पुणेकर, सोनिया शेटये, श्रद्धा बांदोडकार आणि हेर दिग्गज थळाव्या कलाकारांनी उत्कृष्ट अभिनय पळोवप्यांक नाटकात गुंग करून दवरले. वर्सावळी प्रमाण अंदूय साळपे कांदोळेच्या बालनाट्य संचान वर्सुकी दिसा निमतान लोकांची मन रिजवण केली. हे संस्थेचो अंदू 56वा वर्सुकी दीस. सोमारा त्या निमतान सकाळी सत्यनारायण महापुजा केली. सांजे साळगांवच्या शर्वाणी वेताळ हंशी कलाकारांनी पिकलं पान हिरवा देठ हे नाटक सादर केले. जाल्यार मंगळारा साळपेच्या बालनाट्य संचान दीपस्तंभ हे रहस्यमय नाटक सादर केले. पळया ह्या नाटकातले काय देखावे. Hello everybody. Meet Princess Sonia. Doctor, yeah, Princess Sonia. How do you do? How do you do? हे मानसीचे बालपणीचे मित्र. तुम्ही अर्थात याचं नाव ऐकलं नसेल, कारण तुम्ही इंग्लंडला असताना यांची आणि मानसीची भेट झाली. असं कुठं असता आपण? खूप दूर असतात, पण 8-10 दिवस इथेच राहणार आहे. तुम्हाला कंपनी मिळेल. मला एकटं जगायची सवय आहे विश्वासराव. बाय द वे, तुम्हाला चांगली कंपनी मिळेल काय? बाय द वे, निशाला काय करतो? तिला रायडिंग शिकायचं. पण तिला अमेरिका कोणी सोडून दिलं? तिला माझाच घोडा हवा होता आणि मी तिचा हट्ट पुरवला. तुला ठाऊक आहे, अमीर मानसीशिवाय इतर कुणालाही सवार होऊ देत नाही. प्रिन्सेस सोनियाला रायडिंग मध्ये गोल्ड मेडल्स मिळवत विश्वासराव. तर हीच आणखी काही शंका? शंका फिटल्या. चला डॉक्टर, आमचं फॉर्म पाहिलं होतं? आज नको, आज विश्रांती घे. येस बेटर. मी ताजीबरोबर पाठवून देतो. बोली कुणाला हात मारली? बोली का? पण थांबल्या तुम्ही. हो, म्हणजे आपल्या दोघांचाही गैरसमज झाला. माझा नाही. आपल्या हाताने घडवलेल्या मूर्तीची ओळख मूर्तिकार कधी विसरत नाही. बोली मूर्ती घडत असतानाच प्रत्येक क्षण त्याच्या डोळ्यात साठवलेला असतो. माय माय, तुम्ही लेखामध्ये आहात का? वाटतो नाही ना, म्हणून तर. पण दिसतं तसं नसतं म्हणून तर. खरं आहे ना. तुमचंच बघा ना, तुम्ही प्रिन्सेस सोनिया दिसतात, पण पण नाही, मी प्रिन्सेस सोनियाच आहे. हेअरस्टाईल बदलून माणसं बदलतात. बोली थकला असेल ना? आपण हात माझा ह्यावरची धनरेषा दिवसेदिवस अधिक ठळक होत जाते. तुझ्याही हातावर असा ठसा हवा असेल तर माझा हात धरून ठेव. सोडलास तर लक्षात ठेव, आपण दोघे अशा अरुंद कड्यावर उभे आहोत ज्याच्या दोन्ही बाजूला खोल खाई आहे. म्हणून आपल्याला परस्पराशिवाय पर्याय नाही. काय? खूप काय. उद्या रायडिंगला जातोय. एका नव्या घोड्यावर
बोलावली तसे तेव्हा कधी नाही आलीस. ती मानसी होती. ही प्रिन्सेस सोनिया आहे आणि माझा घोडा नाटा आहे. नाटकाची मजगती नाटकात प्रभाव दाखयल्ल्या कांय कलाकारांचे इनाम भेटून कौतुक केले. युवा कलाकार रोहन बांदोडकाराक श्याम कोरगांवकाराचे हस्तुकी इनाम भेटयले, जे काशनाथ खेरकाराची यादीन दवरला. ते भायर लक्ष्मी कैसरेन दामोदर भोबेची यादीन दवरिल्ली यादस्तिका मनोहर बांदोडकार हस्तुकी अभिषेक नांदोडकाराक आनी सुनील बांदोडकाराक भेटयली. गोवा 365 खातीर शेळपे कांदोळच्यान संदीप कामुलकार.